नमस्कार मित्रांनो, मी शंभूराज खामकर तुमचं स्वागत करतो निफ्टी बँक निफ्टी फिन निफ्टीच्या पोस्ट मार्केट अनालिसिसमध्ये, वीकली अनालिसिसमध्ये आणि मंथली अनालिसिसमध्ये. कारण आता मार्च एंड झालेला आहे. तुम्ही जर पाहायला गेलं तर मार्च एंड आणि इयर एंड ही आहे जो फिनान्शियल इयर असतं त्याचाही एंडाने गुड एंड केलेला आहे. बुलिश एंड आजच्या कंडिशनला झालेला आहे. आणि तुम्ही जर परवा दिवशी दिलेला आपला जर मार्केट अपडेट पाहिला असेल तर त्यात आपण बोललो होतो की फ्रायडेला मार्केट दिशादर्शक ठरू शकते. आणि दिशा दाखवली, पाहूया ही दिशा नक्की किती काळ टिकणारी दिसतीये का पुन्हा काय याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात. संपूर्ण व्हिडिओ पहा. पुढे जाण्याआधी व्हिडिओला चेक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण हे अपडेट्स तुम्ही बेल आयकनला प्रेस केल्यानंतरच येतात, तरच तुम्हाला ही डिटेलमध्ये माहिती रोजच्या रोज मिळत राहील. पहिली गोष्ट आहे तुम्ही एकदा निफ्टीकडे. निफ्टीमध्ये जर पाहायला गेलं तर मंथली कॅन्डल लावलेली आहे. मंथलीमध्ये जर आपण पाहायला गेलो तर छान प्रकारे परफेक्ट डोजी याच्यामध्ये बनवलेला आहे. 17,359 एक क्लोजिंग आहे. हा डोजी सांगतोय की जे मागच्या 3 महिन्यापासून मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर होतं ते नॉर्मली न्यूट्रल झाल्याचं दिसतंय. इथून मार्केट थोडा कदाचित बाउन्स बॅक घेऊ शकतं हे डोजी आपणाशी इथे सांगतोय. यानंतर न पाहूया थोडं वीकलीमध्ये जाऊन, जेणेकरून पुढच्या वीकचा अंदाज येईल. नॉर्मल एप्रिल आत्ताच्या मागच्या मार्चच्या कंडिशनवरून असं दिसतंय की नॉर्मली पहिले 10 ते 15 दिवस बुलिश राहू शकतो. आता वीकली कॅन्डलचा जर विचार करायला गेलं तर फुल स्ट्रॉंग इंगल्फिंग कॅन्डल त्याने बनवलेला आहे. इथून पुढे असं दिसतंय की पुढच्या वीकमध्ये मार्केट तेजीत राहण्याचा प्रयत्न करेल, परंतु पुढच्या वीकमध्ये 2 सुट्ट्या पण आहेत. त्यामुळे खूप एक्स्ट्रीम बुलिशनेस वाटत नाहीये, परंतु नॉर्मल त्याचं सेंटिमेंट बुलिश राहू शकतं. ओके, आता याच्यानंतर मी पुन्हा थोडं अजून लोअर टाइम फ्रेमला येतो. डेलीमध्ये आपण जर इथे पाहायला गेलो तर 17,359 आजचा जो गॅपअप होता तो परफेक्ट सस्टेन राहिला. इथून मला असं वाटतं की 17,550 ही रेजिस्टन्स लेवल राहील सोमवारी मार्केटला इम्पॉर्टंट असेल. आणि 17,200 हा छान सपोर्ट म्हणून काम करेल. लक्षात ठेवा सध्या निफ्टीवर, आज रिलायन्स वर होता त्यामुळे निफ्टीमध्ये चांगलं बाईंग फोर्स होता त्यामुळे निफ्टी वरती गेलेलं आहे. फक्त हा टिकून राहावा हेच इम्पॉर्टंट आहे. 17,200 वरती क्लोजिंग देणं हे आपल्यासाठी खूप छान आहे, ज्यांनाही बुलिश राहायचं त्यांच्यासाठी. ओके, पाहूया 17,550 ही तुमच्यासाठी रेजिस्टन्स लेवल असेल किंवा एक्स्ट्रीमली 600 त्याच्यावरती क्लोज दिला तरच मग येणाऱ्या काळामध्ये ही तेजी सस्टेन राहू शकते. कारण तुम्ही जर पाहायला गेले तर एक छान डाऊन ट्रेंड लाईन आहे. 17,600 एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स मार्केटला येणाऱ्या काळामध्ये आहे. त्यामुळे सोमवारचं ओपनिंग हे नॉर्मल रेंज बाउंड ते पॉझिटिव्ह राहण्याची शक्यता ज्यादा आहे. ओके, यानंतर नेतो मी पुन्हा बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय दिसतंय हे इथे पाहायचंय. तत्पूर्वी ज्याही अशा अपडेट्स मार्केटचे तुम्हाला वेळच्या वेळी पाहिजे असतील तर टेलिग्रामची लिंक खाली दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही तिकडे कनेक्ट व्हा. जेणेकरून मार्केट अपडेट मोस्टली 8:30 तुम्हाला इन डिटेलमध्ये आणि लाईव्ह मार्केटमध्ये आम्ही देत असतो. इथे पण एक डोजी बनवलेला, नॉर्मली पुलिश डोजी याच्यामध्ये आहे. 40,600 आजचं क्लोजिंग आहे. मागच्या 3 महिन्यानंतर सेलिंग प्रेशर थोडं लूज होताना याच्यामध्ये दिसतोय. नॉर्मली हा असं दाखवतोय की पुढच्या वीकमध्ये नॉर्मल मार्केट सेम प्रकारे कन्सॉलिडेट होऊ शकतो किंवा इथून पुन्हा एक बाउन्स बॅक येऊ शकतो. मग तो बाउन्स बॅक किती येणार पाहूया थोडं वीकली अनालिसिसला जाऊन, जेणेकरून समजेल पुढच्या वीकमध्ये आपला माइंडसेट कशा प्रकारे ठेवायचा. पुढच्या वीकचा जर इथे विचार करायला गेलं तर हा मोस्टली इथे दिसतोय की एका रेंज बाउंडमध्ये अजून आहे. अशी जरी ह्या वीकमध्ये बुलिश कंडिशन बनली आहे, इंगल्फिंग झालेला आहे, तरी तुम्ही जर पाहिलं तर एक रेंज बाउंड झोन अजून त्याने ब्रेक नाही केलेला. 41,800 ही इम्पॉर्टंट लेवल असेल तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये तेजी करायची असेल तर. ओके, आणि जर मला असं वाटतं याच्या खाली 39 पुन्हा ब्रेक केला किंवा 39,000 नॉर्मली 500 तर त्याच्या खाली तो नॉर्मली पडेल. ओके, आता मी आणखीन लोअर टाइम फ्रेमला जातो. डेलीमध्ये इथे जर एक गोष्ट पाहायला गेली तुम्ही एक ऑब्झर्व करू शकता याच्यामध्ये. ओके, की छान एका कन्सॉलिडेशन फेज मधून बँक निफ्टी बाहेर पडतोय. पुढच्या वीकमध्ये क्विकली 40,800 रेजिस्टन्स असेल सोमवारी ट्रेड करत आहात तर, आणि त्याच्यावरची 41,200 हे महत्वाचे टप्पे राहतील तुम्हाला सोमवारसाठी. आणि 40,400 ही तुमच्यासाठी क्विक सपोर्ट झोन असेल, तो जर ब्रेक केला त्याने तर पुन्हा तो मग खालच्या दिशेने येऊ शकतो. ओके, एकंदरीत कंडिशनवरून वाटतोय की पुढचा वीक नॉर्मली बुलिश राहण्याची शक्यता दाट आहे, परंतु ऑफ पण आहेत, मार्केटला सुट्ट्या पण आहेत, त्यामुळे थोडा पुढचा वीक तो दोलायमान ठेवू शकतो. ओके, यानंतर आपण चेंज होऊया थोडं फिन निफ्टीकडे. फिन निफ्टीमध्ये जर आपण इथे पाहायला गेलो तर 18,058 ह्या महिन्याचं क्लोजिंग आहे.
हा पाहायला गेलो तर हा त्यातल्या त्यात चौथा महिना याच्यामध्ये की सेलिंग मध्ये होता इथून वर जाताना दिसू सेम आहे. निफ्टी बँक निफ्टीपेक्षा वेगळा फिन निफ्टी काही सांगणार नाहीये. ओके मित्रांनो, तर याच्यामध्ये आपल्याला असं दिसतंय की 18,058 आहे. इथून हा दाखवतोय की बाउन्सबॅक येऊ शकतो. नॉर्मली 19,000 कॅपॅसिटी आहे त्याची, जाणार पुढच्या गोष्टी आहेत. 19,000 तो वरच्या दिशेने जाऊ शकतो. आता याच्यामध्ये आणखीन मी थोडं लोअर टाइम फ्रेम तुम्हाला दाखवतो मोस्टली डेलीमध्ये. तर एक गोष्ट इथे जर तुम्ही ऑब्झर्व करायला गेले तर हा एका रेंजबाउंड झोन मधून बाहेर जाताना दिसतोय. ओके, हा बॉक्स मी खूप साऱ्या वेळेला ड्रॉ केला होता. तर मला असं वाटतं याच्यामध्ये की 18,200 सोमवारसाठी क्विक रेझिस्टन्स म्हणून काम करेल आणि त्याच्यावरती 18,450 नोट डाऊन करून ठेवायच्या सगळ्या लेवल या. ओके, तर मला वाटतं 18,450 ही स्ट्रॉंग रेझिस्टन्स लेवल असेल आणि इम्पॉर्टंट सपोर्ट झोन जो आहे तुम्हाला तो 17,900 असेल. ओके, 17,900 इन केस ब्रेक झाला तर तो पुन्हा खालच्या दिशेने येऊ शकतो. परंतु नॉर्मल सगळा ऑल ओव्हर सेंटिमेंट पाहिला तर तो बुलिश दिसतोय. नॉर्मल बुलिश म्हणेल मी की मार्केट थोडं ट्रेंड चेंज करू शकते कारण खूप सारं सेलिंग झाले त्याच्यामध्ये. त्यामुळे आपणही गो ॲज पर ट्रेंड, ट्रेंड इज अवर फ्रेंड, त्याप्रमाणे आपणही विचार करतोय. आणि तुम्हालाही असं लेवल्स काढायचे समोरासमोरून बसून शिकायचे तर 1 आणि 2 तारखेला अर्थात शनिवार आणि रविवार उद्या आणि परवा आम्ही पुण्यामध्ये कार्यशाळा घेतोय. चुकूनही कोणाची इच्छाने राहिला असेल तर तुम्ही क्विकमध्ये जॉईन करू शकता पूर्णपणे 2 दिवसाचा वर्कशॉपमध्ये. यानंतर ना काही स्टॉक्सची चर्चा करूया. पाहूया सोमवारी आपल्याला कुठल्या 4 स्टॉकवर लक्ष ठेवायचे. त्याच्यामधला 1 ते 2 जरी तुम्हाला ट्रेड भेटले तरी सफिशियंट आहे, एंट्री नाही भेटली तर सोडून द्यायचे. पहिली स्क्रिप्ट असेल तुम्हाला सोमवारसाठी इंटरग्लोब एव्हिएशन लिमिटेड अर्थात इंडिगो एअरलाइन्स. इंडिगोमध्ये आम्हाला छान ब्रेकआउट दिसतोय. 1910 क्लोजिंग आहे, 1914 वरती आपणाला याच्यामध्ये छान अप ट्रेंड पाहायला मिळू शकतो. वॉचलिस्टमध्ये तयार ठेवायला. यानंतर 2 नंबरची स्क्रिप्ट तुमच्यासाठी असेल याच्यामध्ये भारत फोर्ज लिमिटेड. भारत फोर्जमध्ये आम्हाला एक छान बाउन्सबॅक भेटतोय. 771 शार्प क्लोजिंग केलेलं आहे त्याने. याच्यामध्ये आम्हाला असं दिसतंय की 775 वरती यामध्ये छान आपणाला एक बाउन्स बॅक आणखीन जोरात अप साईड रॅली मिळू शकते. तर 775 वर रॅलीचा विचार करायला हरकत नाहीये. यानंतर ना येतो मी पुन्हा सेलिंग साईडच्या स्टॉककडे. 3 नंबरची स्क्रिप्ट असेल कल्पतरू पॉवर ट्रान्समिशन्स लिमिटेड. कल्पतरू पॉवरमध्ये आम्हाला सेलिंग प्रेशर जोरदार क्रिएट होताना दिसतोय. येणाऱ्या काळामध्ये आणखीन पडू शकतो असा हा इथं दाखवतोय. 533 बंद झालेला आहे. 529 खाली तुम्ही पुन्हा याच्यामध्ये डाऊन साईडचा डाऊनफॉलचा विचार करायला हरकत नाहीये. 529. ओके, यानंतर 4 नंबरचा स्टॉक आहे तुमच्या स्टडीसाठी बजाज इलेक्ट्रिकल्स लिमिटेड. बजाज इलेक्ट्रिकलमध्ये जोरदार कॅन्डल बनलेली सेलिंगची, याचा अर्थ येणाऱ्या काळाची काहीतरी तो दाखवते. जोरदार सेलिंग प्रेशर होत आहे. 1045 क्लोजिंग आहे. 1041 खालीच तुम्हाला याच्यामध्ये जोरदार सेलिंग ऍक्टिव्ह होताना दिसतील. मित्रांनो अशा प्रकारे होते स्क्रिप्ट. तुम्ही अशा स्क्रिप्ट घ्या. तुम्हाला जर अशा प्रकारे टार्गेट स्टॉपलॉस सगळं पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या अंतर्गत डीमॅट अकाउंट ओपन करा आणि तुमचे कुठलेही स्टॉक असतील तुम्ही आम्हाला बिंदास विचारू शकता. आम्ही तिथे तुम्हाला गाईडलाईन देऊ शकतो किंवा आमच्या ग्रुपमध्ये जॉईन करू शकतो. या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या टॉपिकवर माझ्याकडून माहिती हवी आहे खाली कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि याआधी जी काही गोल्डचे स्पेशल व्हिडिओ बनवला होता तो पाहिला नसेल तर आजच पहा आणि तुमची पुढची व्यूहरचना तयार करा. थांबतोय इथे मित्रांनो. पुन्हा भेटूया सोमवारी संध्याकाळी 6 वाजता. तोपर्यंत एन्जॉय करा आपला डिफरंट कंटेंट. धन्यवाद.